क्रिश बिसेट्री आणि त्यांच्याकडनं आज आपण त्यांचं जे नवीन पुस्तक प्रकाशित झालेलं आहे त्याबद्दल जाणून घेतलेलं आहे. उद्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे आणि म्हणूनच सांगेल की विद्यार्थ्यांचे शंभूराजे हे पुस्तक उद्या दिवसभरात वाचता येईल. छोटंसं पुस्तक आहे पण मला माहिती यामध्ये असणारा जो विचार आहे तो खूप मोठा आहे आणि तो आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे नक्की वाचा. आणि मला अजून एक छान गोष्ट ही वाटते की जेव्हा हे पुस्तक संपतं तर पुस्तकाच्या शेवटी ना इथे एक प्रश्नमंजुषा आहे. म्हणजे तुम्ही पुस्तक वाचल्यानंतर तुम्ही त्यातनं काय आत्मसात केलेलं आहे ते तुम्हाला त्या प्रश्नमंजुषेमधनं उत्तर देऊन व्यक्त व्हायचं आहे. आणि मला असं वाटतं ही खरं खूप चांगली एक्सरसाइज आहे. कारण की बऱ्याचदा काय होतं की आपण वाचत असताना आपलं क्षणामध्ये मन ना सैलबाहेर कुठेतरी जाऊन फिरून येतं आणि मग पुन्हा आपण ट्रॅकवरती येतो. पण जेव्हा आपण यामध्ये प्रश्न दिले आहेत त्याची उत्तरं सोडवतो तेव्हा कुठे ना कुठेतरी त्या गोष्टी आपल्या मेंदूमध्ये आपल्या स्मरणात कायमस्वरूपी राहतात. तर तो विचार छान वाटलाय मला. काय सांगाल? हा सोनाली, तू खूप चांगला मुद्दा घेतलास. प्रश्नमंजुषा मी ह्याच्यासाठी ठेवली की माझं या युवकांशी आणि या विद्यार्थ्यांशी मला कायम इंटरॅक्शन करायचं. असं नाही की मी एकदा व्याख्यान दिलं, एकदा पुस्तक लिहिलं आणि माझा संबंध संपला. माझ्या आयुष्याचं ध्येयच आहे की हे शंभू चरित्र घराघरामध्ये मला पोचवायचंय आणि त्यानुसार वागणारी ही पिढी ही उभी राहिली पाहिजे. त्यामुळे मी मुद्दामून माझ्या पुस्तकाच्या शेवटी प्रश्नमंजुषा ठेवली की जेणेकरून आणि साधे साधे प्रश्न त्याच्यामध्ये विचारलेत. ते प्रश्न मुलांनी त्याची उत्तरं द्यावीत आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मला पाठवावीत. आणि मग त्याच्यामधून मला छान म्हणजे सगळीच प्रश्नांची उत्तरं मुलं छानच देणार आहेत. पण मला जी खूपच भावतील त्यांना मी काही ना काहीतरी भेटवस्तू पाठवणार. खूप मस्त. आणि सर आपलं हे जे पुस्तक आहे ना विद्यार्थ्यांचे शंभूराजे ते कुठे उपलब्ध आहे, कुठे मिळेल? हे स्नेहल प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. हे सगळीकडे उपलब्ध होईल. आप्पा बळवंत चौकामध्ये देखील आपल्याला मिळेल. कुठल्याही पुस्तकाच्या दुकानामध्ये आपल्याला हे पुस्तक मिळू शकेल. व्हेरी गुड. थँक्यू सो मच. तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि इतक्या छान मस्त गप्पा झाल्यात. ऐकून मस्त वाटलं. धन्यवाद. तुम्ही ऐकत आहात रेडिओ सिटी 91.1. उद्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या तुम्हाला आज मनपूर्वक शुभेच्छा. पण त्या शुभेच्छा तुम्हाला मला द्यायच्या होत्या अर्थातच लेखक आणि व्याख्याता निलेश सरांशी गप्पा मारत त्यांच्याकडनं शंभू महाराजांचा त्यांनी केलेला अभ्यास जो आहे तो ऐकून आणि त्या पद्धतीने मी त्या तुम्हाला दिल्या आहे. रेडिओ सिटी 91.1.